हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज बनवूया आपण तायकेळ्याची भाजी। त्यासाठी लागणार आहे तेल, मोहरी, हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, किसलेलं ओलं खोबरं, तायकेळ्याची भाजी 2 कप धुवून बारीक चॉप करून घ्यावी, 6 ते 8 फणसाचे बिया आणि थोडंसं पाणी। सर्वात आधी 2 चमचे तेल कढईमध्ये गरम करा। त्यामध्ये 1 चमचा मोहरी, थोडंसं हिंग, 3 ते 4 उभ्या चिरलेल्या मिरच्या, फोडणी चांगली मिक्स करा। आता ॲड करा तायकेळ्याची भाजी आणि क्रश्ड फणसाचे बिया। व्यवस्थित मिक्स करा। आता ॲड करा अर्धा ग्लास पाणी। झाकण लावून 5 ते 6 मिनिटे शिजवू द्या। आता ॲड करा चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर। मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे भाजी शिजवा। आता ॲड करा थोडंसं पाणी। झाकण लावा आणि भाजी शिजवू द्या। भाजी शिजल्यावर त्यामध्ये ॲड करा किसलेलं ओलं खोबरं। तायकेळ्याची भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे। आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल। प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मसाला फ्लेवर्सला।